लहानपणी जेव्हा मुंबईवरून कोणी पाहुणे यायचे तर ते येताना मिठाईचा बॉक्स आणायचे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची मिठाई असायची. त्यातली एक मिठाई मला फार आवडायची, जी रंगबिरंगी कलरची असायची आणि एखाद्या ट्रान्सपरंट कागदामध्ये गुंडाळलेली असायची. नंतर जाऊन कळलं की त्या मिठाईचं नाव आहे बॉम्बे कराची हलवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याचीच रेसिपी बघणार आहोत. नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते. माझं चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन एकदम मोफत आहे. हे बघा, अगदी बाहेरून विकत आणतो तसा हा हलवा तयार होतो. एकदम सोपी अशी ही रेसिपी आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. इथं मी गॅसवर कढई ठेवली आहे. कढई गरम आहे. याच्यामध्ये मी 2 कप पाणी ओतलेलं आहे. 2 कप पाण्यासाठी मी इथं 1 कप साखर घातलेली आहे आणि हे मी एकत्र करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये मी 1 चमचा तूप घातलेला आहे आणि हे उकळवून घेतलेलं आहे. साखर पूर्णपणे पाण्यात वितळवून घ्यायची. इथं मी अर्धा कप हे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. अर्धा कप कॉर्नफ्लॉवरसाठी मी इथं 1 कप पाणी घेतलेलं आहे आणि ह्या पाण्यामध्ये मी हे कॉर्नफ्लॉवर व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. बघू शकता, मी पाण्यामध्ये कॉर्नफ्लॉवर व्यवस्थित छान असं मिक्स केलंय. कुठेही गुठळी ठेवायची नाही. आता हे बघा, साखर पाण्यामध्ये व्यवस्थित विरघळलेली आहे. तर त्याच्यामध्ये हा मी ग्रीन रंगाचा फूड कलर घातलेला आहे. एक 5-6 थेंब कलर घालायचा. आता याच्यातलं निम्मे पाणी मी बाजूला काढून घेतलेलं आहे. आणि उरलेल्या निम्मे पाण्यामध्ये मी हे कॉर्नफ्लॉवरचं मिश्रण घातलेलं आहे. यावेळी गॅस थोडा स्लो ठेवायचा आणि सगळं मिश्रण हे पाण्यामध्ये ओतायचं. आणि मिश्रण पाण्यामध्ये ओतल्यानंतर लगेच गॅस मोठा करायचा आणि हे व्यवस्थित मिक्स करत राहायचं. हे सतत ढवळत राहायचं कारण ते लगेच जाड होतं. तुम्ही बघू शकता, काही सेकंदामध्येच हे लगेच जाड झालेलं आहे. आता ठेवलेल्या पाण्यापैकी मी थोडं पाणी इथं ओतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी 1 चमचा तूप घातलेलं आहे आणि सगळं मी हे व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे. हे जे आपण पाणी काढून ठेवलं तर ते 3 वेळा पाणी आपण याच्यामध्ये तुपासोबत घालणार आहोत. याने काय होईल की हलवा जो आहे तो मस्तपैकी असा टेस्टी तर होईलच, पण सोबत शाईन पण खूप छान येईल. पुन्हा मी थोडं पाणी घातलं आणि त्याच्यासोबत 1 चमचा तूप घातलं आणि व्यवस्थित हे एकत्र करून घेतलं. हलवा जसं शिजत जाईल, म्हणजे जसजशी अजून वेळ घेत जाईल तसं जाड होत जाईल. आता जे शिल्लक राहिलेलं पाणी आहे ते सगळं मी याच्यात घातलेलं आहे आणि त्याच्यासोबत मी 1 चमचा तूप घातलेला आहे आणि पुन्हा हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी काही ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत. त्याच्यामध्ये मी मगजच्या बिया, काजू आणि बदाम थोडे बारीक तुकडे करून घातलेले आहेत आणि इथं मी 1 चमचा ही खसखस घातलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर इथं तुम्ही वेलची पूड पण घालू शकता. आणि हे सगळं मी व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता, आता हलव्याची कन्सिस्टन्सी आता जाड झालेली आहे. याच्यामध्ये मी अर्धा लिंबाचा रस घातलेला आहे. याने हलव्याची टेस्ट आहे ती खूप छान येईल. आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि हा सतत ढवळत राहायचा. आता मी याच्यामध्ये नुसतं 1 चमचा तूप घातलेलं आहे. तुपामुळे या हलव्याची शाईन आहे ती वाढत जाते आणि टेस्ट पण, आणि व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे. आता इथून पुढे मी ह्याच्यामध्ये थोडं थोडं तूप ॲड करत जाणार आहे. परत मी 1 चमचा तूप घातलेला आहे
आणि परत मिक्स केलेला आहे. पुन्हा एकदा तूप घातलेलं आहे आणि परत मिक्स केलेलं आहे. तुम्ही बघू शकता जसं जसं मी तूप घालते तसं तशी हलव्याची शाईन आहे ती वाढत चाललेली आहे. पुन्हा एकदा 1 चमचा तूप घातलं आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेतलेला आहे. जसजसा वेळ निघत जाईल तसतसा हलवा बघा घट्ट होत चाललेला आहे. आता गॅसची फ्लेम मी मंद ठेवलेली आहे आणि त्याच्यावरच आम्ही हलवा शिजवून घेत आहे. तुम्ही बघू शकता हलवा बऱ्यापैकी आता घट्ट झालेला आहे. आता पुन्हा मी याच्यामध्ये 1 चमचा तूप घातलेला आहे आणि पुन्हा हे व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे. एकूण या सगळ्या रेसिपीमध्ये मी 10 चमचे तूप वापरलेलं आहे. आता थोड्या वेळाने हा जो हलवा आहे ते सगळं तूप सोडेल, म्हणजे हलव्याच्या चारी बाजूने आपल्याला सगळ्या बाजूने व्यवस्थित तूप निघालेलं दिसेल. तुम्ही बघू शकता अगदी थोड्या वेळातच ह्याने हलव्याने तूप सोडायला सुरुवात केलेली आहे. पुन्हा एकदा मी 1 चमचा तूप घातलंय आणि हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे. हे बघा हलवा बऱ्यापैकी आता घट्ट झालेला आहे. तुम्ही जेवढा हलवा घट्ट कराल तेवढा तो च्युएबल होईल. त्यामुळे लास्टची स्टेपला हलवा करताना गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि हा व्यवस्थित शिजू द्यायचा. तुम्ही बघू शकता आता हलव्याने तूप सोडायला सुरुवात केलेलीच आहे. हे बघा हलव्याने बऱ्यापैकी तूप सोडलेलं आहे. चांगलं तूप सोडेपर्यंत हा हलवा व्यवस्थित शिजवून घ्यायचा. हलव्याने बऱ्यापैकी आता तूप सगळीकडनं सोडलेलं आहे. हे बघा छानच तूप सगळीकडून सुटलेलं आहे. आता मी एक मोल्ड घेतलेला आहे आणि याला आतून तूप लावलेलं आहे. तुम्ही नाही लावलं तरी चालेल. आणि आपला जो हलव्याचं जे बॅटर आहे तर ते मी याच्यामध्ये ओतलेलं आहे. हे तुम्ही बघू शकता एकदम एका वेळेस सगळं बॅटर आतमध्ये पडतं इतकं ते व्यवस्थित एकत्र झालेलं आहे. वरून मी याला प्रेस करून घेतलेलं आहे. याने काय होईल की हलव्याचा शेप आहे तो खूप छान येईल. तुम्ही बघू शकता मस्त असा हलवा दिसत आहे. याला एकदा मी टॅप करून घेतलेला आहे, त्याने हलवा व्यवस्थित सेट होईल. हे बघा हलवा पूर्णपणे गार झालेला आहे. आता मी ह्याच्या सगळ्या कडा आहेत त्या मोकळ्या करून घेतलेल्या आहेत. आणि हलवा एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेला आहे. हे बघा किती छान तुम्ही बघू शकता एकदम मस्त असा हलवा हा निघालेला आहे. आता मी हा हलवा कट करून घेतलेला आहे.
हे बघा, व्यवस्थित असे मी हलव्याचे तुकडे काढून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता एकदम सुंदर आणि सुरेख, अगदी बाजारातून हलवाईच्या दुकानातून विकत आणतो तसा हलवा आता हा तयार झालेला आहे। हे बघा, एकदम अप्रतिम असा हा हलवा तयार झालेला आहे। तर रेसिपी कशी वाटली ती कमेंट्समध्ये नक्की सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये। थँक्यू।